महत्त्वाची बातमी येते आहे. पिंपरी पोलीस ठाण्यासमोर मनोज भरबडे समर्थकांचं आंदोलन जे आहे ते सुरू आहे. मनोज भरबडे यांनी चंद्रकांत पाटलांवर शाईफेक केली आणि त्याच्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि यानंतर मनोज भरबडे यांच्या समर्थकांकडून पोलीस ठाण्याच्या बाहेरच आंदोलन केलं जात आहे. ही दृश्य जी आहे ती थेट पिंपरी पोलीस ठाण्यासमोरची आपण पाहत आहे. मिकी घरी आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत, अधिक माहिती जाणून घेणार आहोत. मिकी, वृषाली, सध्या पिंपरीमध्ये काहीसं तणावपूर्ण वातावरण आहे आणि आता मी चिंचवडी या पोलीस स्टेशनच्या समोर आहे आणि आपण बघतोय वेगवेगळ्या संघटनेचे जे लोक आहेत या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेले आहेत. जोरदार घोषणाबाजी देखील त्यांच्याकडून केली जाते आणि पोलीस नेमकं काय म्हणतायत हे आपण जाणून घेणार आहोत. सर, काय म्हणणंय हे एवढे लोक इथं गर्दी करतायत? सर, आपण आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे का? सर, बरोबर आहे. ज्या लोकांनी शाही फेकलेली आहे त्या लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. हे काय काय म्हणणं काय या लोकांचं? सर, या लोकांना तेच गोष्ट आम्ही समजून सांगत आहोत की जी लोकांना ताब्यात घेतलेलं आहे त्यांच्यावरती जी काही कायदेशीर कारवाई करता येते ते करणार आहोत. पण एवढ्या मोठ्या संख्येने का जमलेत सर? आपण समजवायचा प्रयत्न करताय का त्यांना? काय म्हणणं काय तुमचं म्हणणं काय? कशासाठी आला तुम्ही? राज्यपाल कोश्यारी बेताल वक्तव्य करतात त्यांच्यावर कारवाई होत नाही. चंद्रकांत पाटील बेताल वक्तव्य करतात त्यांच्यावर कारवाई. शाही फेकली, ज्यांनी शाही फेकली त्याच्यावर पोलिसांनी ताब्यात घेतलंय फक्त त्यांना. पोलिसांनी या ठिकाणी पोलीस स्टेशन मध्ये यांना पकडलेला असताना भारतीय जनता पक्षाचे लोक गुंड त्या ठिकाणी आले आणि बाहेर काढा म्हणत होते. ते आता पोलिसांच्या ताब्यात आहे, पोलीस कारवाई करते. नाही, जे ताब्यात येते ज्यांनी शाही फेकली किंवा आंदोलन केलं ते कार्यकर्ते ताब्यात आहेत. पण भाजपाचे गुंड जे त्यांना बाहेर काढा म्हणत होते त्यांच्यावर पोलीस कारवाई करत नाहीत. म्हणजे आता पण त्यांच्या ताब्यात आहे. तुम्ही इथं काय म्हणजे काय कशासाठी आला तिथं? नाही, आम्ही यासाठी आलोय की आमचे लोक आहेत त्यांच्यावर कायदेशीर प्रमाणे काय होईल. पण ज्या गुंडांनी या ठिकाणी पोलीस स्टेशन मध्ये येऊन दादागिरी केली, पोलिसांसमोर दादागिरी केली, त्यांच्यावर कारवाई. मगाशी सर्व भीमसैनिक चौकी समोर असताना भाजपचे 4 ते 5 गुंड आले होते. पोलिसांना तिथं दमदाटी करत होते त्याला बाहेर काढा म्हणून. हा एकदम चुकीचा प्रकार आहे. पोलिसांनी कुठले कुठले संघटनेच्या हात तुम्ही सगळे पदाधिकारी? आम्ही या पिंपरी चिंचवड शहरामधील पुरोगामी सर्व राजकीय पक्ष आणि 100 पेक्षा अधिक संघटनांनी छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीमाई फुले, कर्मवीर भाऊराव पाटलांच्या संदर्भात जे वेगवेगळी वक्तव्य भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी केले. आता तुमचं म्हणणं काय? तुम्ही हे सगळं केलेलं आहे या ठिकाणी ज्या पद्धतीने चंद्रकांत पाटील पालकमंत्र्यांवर शाही फेक झाली त्याच्यानंतर आता सगळे का जमलंय तुम्ही? चंद्रकांत पाटील एका बाजूला म्हणतात की आम्हाला काही कारवाई करायची नाही, आम्ही माफ करणार आहोत, उदार अंत्यकरणाचं असं दाखवत आहेत. आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे गुंड पोलीस स्टेशन मध्ये घुसून या आमच्या कार्यकर्त्यांना बाहेर काढा. काय आरोप काय यांचे? आरोप नाही मी बोलतो नाही. आरोप ते आरोप करतात असं काय आहे का सर? एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.